नमस्कार, पेबल्स किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक वेगळ्या पद्धतीची अंड्याची भाजी पाहूया। अंडा बटाटा मसाला। त्यासाठी लागणारे साहित्य आहे उकडलेली अंडी, चिरलेला बटाटा, चिरलेला टोमॅटो, कांद्याची पेस्ट, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, आल्याची पेस्ट, तमालपत्र, काळं जिरं, हळद पावडर, तिखट, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला। गरम मसाल्यामध्ये आपण दालचिनी आणि वेलचीची पेस्ट केलेली आहे, मीठ आणि तेल। चला तर मग बघूया अंडी बटाटा मसाला। कढई गरम करून घेतली आहे। त्यासाठी आपल्याला आधी अंडी फ्राय करायची आहेत। थोडं तेल घालून घेऊया। तेल गरम होत आहे। आपण उकडलेली अंडी फ्राय करायला घालूयात। ही अंडी फ्राय झाली आहेत, सोनेरी ब्राउनिश रंग आलाय। त्याच तेलामध्ये आपण चिरलेला बटाटा घालणार आहोत। तोही आपण जरा ब्राउनिश फ्राय करून घेऊया। छान ब्राऊन कलर आलाय। आता आपण बघू ग्रेव्ही कशी तयार करायची। त्याच तेलामध्ये आपण तमालपत्र घातलंय, काळं जिरं 1 चमचा, छान परतवून घेऊया। त्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट जी केलेली आहे ती घातली आहे, लसूण आणि मिरचीची पेस्ट जी आपण तयार केली आहे तीही आपण मिक्स करतोय। तीही अंदाजे घाला, नाहीतर पदार्थ उग्र होईल। आणि आल्याची पेस्ट, हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। छान ब्राऊन रंग येईस्तोवर आपण परतून घेऊया। त्यावर आपण घालतोय बारीक चिरलेला टोमॅटो। टोमॅटो आपण या मिश्रणामध्ये मिक्स करूया। त्यामध्ये आपण धणे पावडर, जिरे पावडर घालतोय, मिक्स करून घेतोय, एकजीव करून घेऊया। 1 चमचा हळद, 2 ते 3 चमचे तिखट, तुमच्या आवडीनुसार गरम मसाला, चवीपुरतं मीठ, एकजीव करून घेऊया। छान रंग आलाय। आपण त्याला छान शिजवत ठेवूया। 5 ते 7 मिनिटं शिजवून घेतोय। बघूया आपण। छान मिक्स झालाय, बटाटा मिक्स चांगला झालाय। त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालूया। त्यामध्ये आता आपण फ्राय केलेली अंडी घालूया। छान रसामध्ये छान बुडवून घेऊया ग्रेव्हीमध्ये। 5 ते 7 मिनिटं आपण शिजवायला ठेवूया। आपले बटाटेही चांगले शिजलेले आहेत। बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घातली आहे। आपला अंडा बटाटा मसाला तयार आहे। भाकरी, रोटी, पोळी ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता। आत्ताच आपण अंडा बटाटा मसाला हा पदार्थ कसा बनवायचा ते पाहिलं। हा पदार्थ जरूर करून पहा। व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा।